वृद्ध तर काही घरात बाळंतीण गर्भवती महिला असताना कुठलीही पर्यायी व्यवस्था न करता हिंगोलीत तब्बल 195 घरांवर जेसीबी चालवण्यात आल्या. पर्यायी व्यवस्था न केल्याने हे कुटुंब वाऱ्यावर आलं असून घरावर जेसीबी चालत असताना एका महिलेने पोलिसांचे पाय धरत स्वतःच्याच डोक्यात दगड मारून काळीज पिळवून टाकणारा आक्रोश केला. परंतु प्रशासनाला दया न येता त्यांनी या लोकांच्या घरावर बुलडोझर चालवला. हिंगोली शहरातील तलापकट्टा परिसरातील 70 वर्षापासून वास्तविक करणारी नागरिक आज अतिक्रमणाची शिकार बनले. स्वतःच्या स्वप्नातली बांधलेली घर डोळ्या देखत काही क्षणात उद्ध्वस्त झाली. अतिक्रमणादरम्यान मात्र एकाही आमदारांनी पुढाकार न घेतल्याचं दिसून आलंय. त्याचबरोबर स्थानिक पातळीवरचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी कुठल्याच पक्षाचे दिसून आले नाही. फक्त उद्धव ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख विनायक भिसे पाटील यांनी अतिक्रमण काढण्यास विरोध केल्यामुळे त्यांना अटक करून नजर कैदेत ठेवण्यात आले. खरं तर या अतिक्रमण धारकांना इतर ठिकाणी पक्की घरं देऊन अतिक्रमण हटवणं गरजेचं होतं, परंतु तसं न झाल्यामुळे सध्या प्रशासनाबाबत तीव्र रोष व्यक्त केला जातोय. हिंगोली शहरातील जलेश्वर तलावाच्या परिसरात 195 अतिक्रमण धारकांना महसूल प्रशासनाने नोटीस दिल्या होत्या. त्यानंतर आज सकाळी अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, उपविभागीय अधिकारी उमाकांत पारथी, तहसीलदार नवनाथ वागवाड, पोलीस उप अधीक्षक विवेकानंद वाखारे, रविवार पोलीस निरीक्षक पंडित कछवे यांच्यासह मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय.